जय श्री माताजी. आल्या होत्या आणि आरती केली दारात. तर श्री माताजी म्हटलं की आम्हाला घरातून फिरायचं आहे. तेव्हा श्री माताजीनं म्हटलं की श्री माताजी आपल्या श्रीचरणांना टोचेल, मुरुम आहे खाली. तर श्री माताजी म्हटलं नाही म्हणे, वास्तूला आमचे चरण लागले पाहिजे. म्हणून श्री माताजी संपूर्ण घरातून फिरून पूजेच्या ठिकाणी जाऊन बसल्या. श्री माताजींच्या बरोबर श्री माताजींचे नातवंड आनंद आणि सोनल हे पण बरोबर होते. माताजींची सुरुवातीला पूजा केली. तर श्री माताजीने आम्ही कुंकवाने अभिषेक केला, नंतर पाण्यानं केला. तर तेव्हा 200-250 फॉरेनर्स होते आणि छोटीशी पूजा.
जय माताजी. सुरुवातीला आम्ही केंजळे साहेब नागपूरला ॲग्रिकल्चर कॉलेजला होते. त्याच्यानंतर त्यांची बदली पुण्याला झाली. मग पुण्याला असताना त्यांच्या डोळ्यात काहीतरी कुसळ गेलं. मग ते डॉक्टरांच्याकडे गेले तर डॉक्टर म्हटले की तुम्हाला एका डोळ्याने दिसणार नाही, पुन्हा दुसऱ्याही डोळ्याने दिसणार नाही. तर तरुण होते, त्यांना वाटलं असं कसं शक्य आहे. पण खरंच काही दिवसानं मग त्यांना त्रास व्हायला लागला. मग डोळे दुखायचे, मग डोकं दुखायचं. मग मुलांना शिकवताना त्यांना फार अवघड वाटायचं. मग ते मुलांच्याकडे बघायचे नाही, असं सगळ्यांच्याकडे बघून शिकवायचे. आणि मग पुन्हा बदली कोल्हापूरला झाली. म्हणजे डॉक्टरने काय सांगितलं होतं की तुम्हाला दोन्ही डोळ्याने दिसणार नाही आणि ह्याच्यावर उपचार नाही मेडिकलमध्ये. हां, मग आमची कोल्हापूरला बदली झाली. मग महालक्ष्मीच्या मंदिरात की आता मेडिकलमध्ये जर उपाय नाही तर मग परमेश्वरच करणार सगळं. मग महालक्ष्मीच्या तिथं ते जायचे, आम्ही जायचो ते नमस्कार करायला. आणि मग ते केंद्र साहेब महालक्ष्मीला आळवायचे की बघा मला म्हणून. आणि मग ह्यांची बदली कोल्हापूरला झाली. मग कोल्हापूरला ज्यांच्याकडनं ते चार्ज घेत होते तर ते त्यांचं सामान काढून टेबलवर ठेवत होते. मग त्याच्यावर एक तेव्हाच त्यांना असं वाटलं की मी आता आपल्या दारी होतो, आता माझी बदली माळरानावर केली, माझं कसं होईल. पण आता प्रपंच आहे, मुलं आहेत म्हटल्यावर मग ज्यांच्याकडे चार्ज घेत होते तर त्यांनी त्यांच्या टेबलवरचं सामान काढून टेबलवर ठेवत होते. तर मग त्याच्यावर होतं एक पॉम्पलेट, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली. आणि मग ते म्हटले हे मला जाणून घ्यायचं आहे. तर मग त्या प्रोफेसरने सांगितलं की इथं आता हे नवीनच सुरू झालं आहे सहजयोग श्री माता निर्मला देवींचा, आणि इथले काही प्रोफेसर करतात, तर आपण संध्याकाळी जाऊया. मग तिथं धुमाळसाहेब, मानेसाहेब वगैरे होते. मग त्यांच्याकडे गेले. मग ह्यांना जागृती दिली. मग त्यांना विचारलं की तुम्हाला जाणवलं का. तर ते म्हटले खरं तर मला काही जाणवलं नाही, पण आता काय सांगायचं. म्हटलं हो जाणवलं, कारण त्यांना ते पाहिजेच होतं. आणि मग ते रूमवर आल्यावर प्रत्येक चक्रावर ते 1,000 वेळा मंत्र म्हणायचे. म्हणजे गणेशाचा 1,000 वेळा, ब्रह्मदेव सरस्वती 1,000 वेळा, असे प्रत्येक चक्रावरचे ते मंत्र म्हणायचे. म्हणजे त्यांना ते हेच लागलं, आवड लागली. आणि मग मुळानगरला मग आम्ही राहत होतो. आणि राहुलचे सगळे कार्यक्रम झाले. श्री माताजींच्यासाठी एक गेस्ट हाऊस बुक केलं होतं. आणि मग राहुरीचे सगळे प्रोफेसर मंडळी म्हटले की श्री माताजी आता दिल्लीचे लोक येणार ऑफिसर, आणि आपल्याला हे गेस्ट हाऊस खाली करायला पाहिजे. तर श्री माताजी म्हटल्या की बघा म्हणे इथं आसपास कुठतरी गेस्ट हाऊस असेल तर इथं जवळपास नाही, तरी पण शोधा. मग मुळानगरला आहे, छोटंसं आहे. तर श्री माताजी म्हटल्या ठीक आहे आपण तिथं जाऊ. मग मुळानगरला ते आले. तर 4-5 फॉरेनर्स होते तेव्हा, त्याच्यात वेगवार वगैरे होते, आणि रावळाक्का आणि अनंत दामडे वगैरे मंडळी होती. मग श्री माताजींनी विचारलं, आम्ही गेस्ट हाऊसला गेलो की इथं कोण राहतं. मग केंद्रे साहेब म्हटले मी राहतो श्री माता, आम्ही उद्या तुमच्या घरी येणार आहे असं त्यांनी सांगितलं. मग श्री माताजी आल्या. मग आम्ही खूप पदार्थ केले होते श्री माताजींचे. आमची मुलं छोटी होती, मोठा 7 वर्षाचा, 5-3 असे 3 मुलं होती. मग त्या मुलांना फक्त दूध दिलं होतं. आणि श्री माताजी आल्या. मग दारात ओवाळलं. मग म्हटलं श्री माताजी बाकीचे, तर सगळ्यांना बोलवले. म्हटलं हो श्री माताजी. मग श्री माताजींचीच कार परत गेली, सगळ्यांना घेऊन आले. ते ग्रेगवार वगैरे म्हणे की श्री माताजी ह्यांनी एवढं कसं केलं, की आमच्याकडे अशी पद्धत नाही की आधी अपॉइंटमेंट घ्यायची, मग ते ठरलेल्या वेळीच यायचं. आणि तर श्री माताजी म्हटलं की भारतीय संस्कृती अशी आहे की तुम्ही कधीही कुणाच्या घरी जा, तुमचं आदरातिथ्य होणार, असं श्री माताजींनी सांगितलं. रांगोळी घातली होती तर सांगितलं कशी रांगोळीचं महत्त्व काय आहे ते सांगितलं श्री माताजी. आणि मग श्री माताजी बसल्यात, आम्ही सगळे गप्पा मारतोय. आणि केंद्रे साहेब श्री माताजींच्या पुढं जिथं फोटो होता तिथं की श्री माताजी तुम्ही माझ्या घरी आलाय, पण माझे डोळे एवढे दुखत आहेत की मला शक्य नाही आपल्याशी बोलणं. तर मग श्री माताजी म्हटल्या अहो केंद्रे बाहेर या, आम्ही तुमच्या घरी आलो आहे. मग ते आले आणि श्री माताजींच्या श्रीचरणावर पडले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू. मग श्री माताजी म्हटल्या की तुमचं सगळं आम्ही घेतले, तुम्ही काही काळजी करू नका. आणि मग त्यांनी सांगितलं की माझे हे 2 डोळे तर शाबूत आहेतच, पण माझ्या आतले 1000 डोळे ओपन झालेत असं.
मग शिवमातांनी त्यांचा उद्धार करण्यासाठी तिथं. आणि मग पुढल्या वर्षी परत राहुरीत प्रोग्राम म्हणजे दरवर्षी व्हायचे. तर मग पुढल्या वर्षी आम्हाला क्वार्टर मिळाले विद्यापीठात. आणि नगरला पण प्रोग्राम म्हणजे आसपास सगळीकडे कार्यक्रम व्हायचे. तर मग नगरला शिवमातांचा प्रोग्राम होता. तर म्हटलं माझी बहीण अंबिका नगरला राहत होती देसाई. तर तिला म्हटलं की आपण शिवमाताजीनं तुझ्या घरी बोलू, पुण्याहून शिवमाताजी येणार आहे. तर देसाई काका म्हटलं असं कसं नगरमध्ये कार्यक्रम चालला आहे ना, असं अपॉइंटमेंट नाही, काय नाही, प्रोग्राम आधी ठरलेलं नाही. म्हटलं नाही आपण बोलवायचं. ते म्हटले बघा तुमचं तुम्ही. मग माझी 3 छोटी मुलं आमची आणि त्यांचा एक छोटा, असं आम्ही 4 जण त्या रस्त्यावर थांबलो होतो. हायस्कूल होतं आणि लिंबाच्या झाडाखाली 10 वाजता सकाळी थांबलो होतो. शिवमाताजी कधी येणार काय येणार काही माहीत नाही, म्हणजे काहीच माहीत नाही. पण आपलं एक भोळी भक्ती म्हणून. आणि फक्त त्यांना सांगितलं होतं देसाई काकांना की शिवमाताजी आल्या की तुम्ही फक्त आधी पुढं जा आणि मग दार उघडा. तर त्या झाडाची जशी सावली फिरेल तसं आम्ही त्या झाडाला प्रदक्षिणा घातली. आणि मुलंसुद्धा काय म्हटले नाही की आम्हाला भूक लागली काय वगैरे वगैरे. आणि 4-4:30 वाजता म्हणजे कितीतरी गाड्या रस्त्याने जात होत्या ना. आता शिवमातांची कार पण माहीत नाही, काहीच माहीत नाही. आणि 4-4:30ला शिवमातांची कार आली आणि आमच्या समोर उभा राहिली. मग एवढं आनंद ना की कसं शक्य आहे ना. पण म्हणजे आपलं काय. मग शिवमाताजी म्हटल्या, मी म्हटलं माझी बहीण इथं राहते, आपण तिच्या घरी चलावं थोडा वेळ. तर ठीक आहे म्हटल्या, बसा गाडीत. म्हटलं शिवमाताजी पण आता ते उजवा डावा असं दाखवण्यापेक्षा म्हटलं मी चालते, जवळच आहे. तर मग मी कारच्या पुढं पळायला लागले, कारण कार बरोबर आहे. अहो तुम्ही पळू नका, सावकाश चाला, कार हळू चालू शकते, कार हळू येईल. मग शिवमाताजी घरी नेलं, मग आरती वगैरे केली शिवमाताजींची. मग आमच्याशी गप्पा मारल्या. मग शिवमाताजी म्हटल्या कसं काय आहे इथं. तर सगळं चांगलं आहे, फक्त नगरला पाऊस नाही, दुष्काळी परिस्थिती. शिवमाताजी म्हटल्या ठीक आहे सगळं. आणि मग शिवमाताजी घरी येतील राहुरीत असं आम्हाला वाटलं. म्हणून मी आणि आम्ही दोघं नगरला कापड दुकानात गेलो शिवमातांना साडी घ्यायला. आणि इकडं प्रोग्राम सुरू झाला होता आणि ढग जमवून आले आणि मोठा पाऊस झाला. धो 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 पाऊस. सगळे म्हणजे धरणं सगळं भरलं. 3-3.5 तास पाऊस अखंड चालू होता. त्यामुळं आम्ही दुकानातच अडकून पडलो, काहीच नेलं नव्हतं. आणि आम्ही जेव्हा प्रोग्रामच्या ठिकाणी गेलो तेव्हा प्रोग्राम संपला होता. शिवमाताजी बोलत होत्या. मग आम्हाला बघितल्यावर म्हटल्या हां झाला का मनासारखा पाऊस. तर शिवमाताजी मग दुसऱ्या दिवशी परत विद्यापीठात शिवमाताजी आल्या होत्या. आणि मग घरी बोलवतो शिवमाताजींना. मग त्या आल्या, दारात ओवाळलं वगैरे. आणि मग आता शिवमाताजींचं आपण कुठं व्यवस्था केली, त्याआधी येणार मग आपण येणार. तर त्याबरोबर येऊन जिथं आम्ही व्यवस्था केली होती तिथं बसल्या. मग आम्ही परत सगळी पूजा केली, म्हणजे पाण्यानं, म्हणजे जशी आपण करतो तशी सगळी पूजा. आणि मग 50-60 लोक होती जेवायला. तर सगळ्यांचा स्वयंपाक केला होता.